नमस्कार. स्टँडर्ड 10th मॅथमॅटिक्स पार्ट 2 ज्योमेट्री चॅप्टर नंबर 5 कोऑर्डिनेट ज्योमेट्री निर्देशक भूमिती चालू आहे आपला तो. मागील व्हिडिओमध्ये आपण सेक्शन फॉर्म्युला, मिड पॉइंट फॉर्म्युला, सेंट्रॉइड फॉर्म्युला याच्या आधारे आपण प्रॅक्टिस सेट 5.2 मधील उदाहरणे सोडवलेली आहेत. आज आपल्याला त्याचा पुढचा भाग पाहायचा आहे, तो म्हणजेच स्लोप ऑफ लाईन. तो कसा काढला जातो? स्लोप म्हणजे काय? आपल्याला माहिती आहे, रस्त्याने आपण सरळ रस्त्याने जर चाललो, सपाट रस्त्याने चाललो तर आपल्याला श्रम कमी लागतात. मात्र जर रस्त्याला थोडीशी चढण असेल आणि तर आपल्याला चालताना थोडी श्रम जास्त लागते, इफोर्ट्स जास्त लागतो. श्रम जास्त लागतात, आपल्याला दम लागतो. त्याला कारण काय? तर त्या रस्त्याचा चढ असतो. तो चढ म्हणजे काय? तो चढ म्हणजे काय हे सायन्स मध्ये आपल्याला माहितीच आहे, विज्ञानामध्ये आपण शिकलेलो आहोतच. तर या ठिकाणी आपल्या गणित विषयामध्ये सुद्धा त्या चढाचा उपयोग प्रामुख्याने केला जातो. तर तो चढ कसा काढायचा हे आपल्याला आपल्या कोऑर्डिनेट ज्योमेट्री या चॅप्टर मध्ये शिकायचं आहे. आपल्याला फॉर्म्युलेच्या सूत्राच्या आधारे जे कोऑर्डिनेट दिलेले असतात, जे पॉइंटचे कोऑर्डिनेट असतात, त्या कोऑर्डिनेटच्या आधारे चढ काढण्याचं सूत्र आपल्याला या ठिकाणी मिळवायचं आहे. तुमच्या पुस्तकामध्ये जर तुम्ही गेले, पुस्तकामध्ये पाहिलं तर तुम्हाला त्या ठिकाणी आलेख रेषा एक दिलेली आहे. त्या आलेख रेषेवरचे काही बिंदू घेतलेले आहेत, त्या बिंदूंचे कोऑर्डिनेट्स घेतलेले आहेत, निर्देशक घेतलेले आहेत. त्या निर्देशकामध्ये एक्स निर्देशक, वाय निर्देशक, त्यांच्या आधारे तुम्हाला चढ कसा मिळतो हे करून दाखवलेलं आहे. फॉर्म्युला तयार करून दाखवलेला आहे. नेहमी काय असते, वाय निर्देशकातील फरक, डिफरन्स बिटवीन वाय कोऑर्डिनेट्स अपॉन डिफरन्स बिटवीन एक्स कोऑर्डिनेट, तो जर घेतला एखाद्या रेषेवरच्या बिंदूंचा तर प्रत्येक वेळेस तो स्थिर असतो, कॉन्स्टंट असतो. काय असतो? कॉन्स्टंट. आणि तो म्हणजे नेहमी स्थिरांक येतो, त्यालाच त्याचा फॉर्म्युला असं म्हटलेलं आहे. त्याचं सामान्यीकरण केलेलं आहे आणि जनरल फॉर्म्युला तो तयार झालेला आहे. पुढे बघा, या ठिकाणी आपण त्या चढाबद्दल म्हणजेच स्लोप बद्दल आपण माहिती पाहू. या ठिकाणी फॉर एनी टू पॉइंट्स, कोणतेही दोन पॉइंट घेतले, x1 y1 आणि x2 y2 ऑन लाईन एल रेषेवरचे कोणतेही दोन बिंदू घेतलेले आहेत, पॉइंट घेतलेले. द रेशिओ y2 मायनस y1, बघा दुसऱ्या पॉइंटचा y कोऑर्डिनेट आणि पहिल्या पॉइंटचा y कोऑर्डिनेट यांचा डिफरन्स अपॉन दुसऱ्या पॉइंटचा x कोऑर्डिनेट आणि पहिल्या पॉइंटचा x कोऑर्डिनेट यातला डिफरन्स, यांचा जो रेशिओ आहे, हा रेशिओ काय असतो? नेहमी कॉन्स्टंट असतो. ज्या पुस्तकामध्ये दिलंय तुमच्या, पहा त्यामध्ये, मी या ठिकाणी घेतलेलं नाही सविस्तर मध्ये, कारण आपल्या या ठिकाणी आवश्यकता नाही एवढी. तुम्हाला फॉर्म्युला कसा आलाय एवढं काय तुम्हाला कोणी विचारत नाही, म्हणून या ठिकाणी मी घेतलेलं नाही. तर काय करा, तो फॉर्म्युला असा मिळतो, y2 वजा y1 भागिले x2 वजा x1, याची किंमत नेहमी स्थिर येते. कुठलाही पॉइंट घेतला त्या रेषेवरचे दोन पॉइंट आणि त्यांच्या y निर्देशकातील फरक आणि x निर्देशकातील फरक यांचा रेशिओ हा प्रत्येक ठिकाणी सारखाच येतो. If x1 y1 and x2 y2 are any two points on line L, the ratio y2 वजा minus y1 upon x2 minus x1 is called the slope of line L. त्यालाच काय म्हटले? स्लोप. मराठीमध्ये त्याला चढ असं म्हणतात. कोणाचा? रेषा एलचा चढ असं म्हणतात. जनरली स्लोप इज शोन बाय लेटर m. हा जो स्लोप आहे तो स्मॉल m लेटरने दाखवला जातो. म्हणून m इज इक्वल टू y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1 हा स्लोप काढण्याचा फॉर्म्युला आहे, सूत्र आहे. आता आम्हाला माहिती आहे, आलेख कागदावर आपण x अक्ष काढत असतो, y अक्ष काढत असतो. x अक्षाला समांतर रेषा काढतो, y अक्षाला समांतर रेषा काढतो. काही रेषा तिरप्या असतात, पहिल्या आणि तिसऱ्या चरणात जातात, काही रेषा दुसऱ्या आणि चौथ्या चरणात असतात. अशा वेळेस त्यांचे स्लोप कसे असतात ते पाहिजे. स्लोप ऑफ x ऍक्सिस,
एक्स अक्षाचा स्लोप हा 0 असतो. का रे 0? आपल्याला माहिती आहे एक्स अक्षावरील प्रत्येक बिंदूचा y निर्देशक काय असतो? 0 असतो. जर आपण या फॉर्म्युल्यामध्ये त्याची किमती ठेवल्या 0 वजा 0 0, 0 भागिले काही केलं तर शेवटी 0 येतं. म्हणून एक्स अक्षाचा स्लोप काय असतो? 0 असतो. स्लोप ऑफ एक्स axis इक्वल टू 0. स्लोप ऑफ वाय axis इज इक्वल टू नॉट डिटरमाइन्ड, नॉट डिफाइन्ड, अव्याख्येय, सांगता येत नाही. का सांगता येत नाही? तर आम्हाला वाय अक्षावरील प्रत्येक बिंदूचा एक्स निर्देशक काय असतो? 0 असतो. एक्स निर्देशक 0 असतो. जर या सूत्रामध्ये एक्सच्या किमती ठेवल्या 0 वजा 0 0 येतं. म्हणजे याचा डिनॉमिनेटर 0 येतो. ज्या रेशिओचा डिनॉमिनेटर 0 असतो त्या डिनॉमिनेटर रेशिओची व्हॅल्यू आम्हाला सांगता येत नाही. म्हणून त्या ठिकाणी आपण काय म्हटले? स्लोप ऑफ वाय ॲक्सिस इज नॉट डिटरमाइन्ड. समजले? पुढे आपल्याला पाहिजे की स्लोप ऑफ लाईन युजिंग रेशिओ इन ट्रिग्नोमेट्री. ट्रिग्नोमेट्री मध्ये वापर करून सुद्धा ह्याचा स्लोप आपल्याला काढता येतो. जी लाईन आहे त्या लाईननं एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला जो कोन असतो तो कोन, द अँगल मेड बाय विथ एक्स ॲक्सिस, अ लाईन अँगल मेड बाय विथ एक्स ॲक्सिस, तो जो अँगल केलेला असतो तो अँगल आहे. त्या अँगलचा टॅन रेशिओ जर घेतला आपण, त्या अँगलचा टॅन रेशिओ घेतला, काय असतं टॅन रेशिओ? म्हणजे अपोजिट साइड अपॉन हायपोटेन्यूज. म्हणजे त्या ठिकाणी अपोजिट साइड म्हणजे काय असते? अपोजिट साइड म्हणजेच वाय काय असतो? वाय डिस्टन्स, उभं डिस्टन्स असतं. आणि हाय खाली पुन्हा काय असते? अपॉन अपोजिट साइड अपॉन ऍडजेसंट साइड असतं टॅन रेशिओला. ऍडजेसंट साइड म्हणजे एक्स डिस्टन्स असतं त्या ठिकाणी. तर त्याचा फॉर्म्युला घेतला तर m इज इक्वल टू त्या फॉर्म्युलेच्या आधारे टॅन थीटा हा फॉर्म्युला वापरून सुद्धा आम्हाला स्लोप ऑफ लाईन काढता येतो. याचा वापर करून आपला पॅरलल लाईन्स हॅव इक्वल स्लोप्स, पॅरलल लाईन्स हॅव इक्वल स्लोप. मग एक्स अक्षाला पॅरलल लाईन असेल तर त्याचा स्लोप नेहमी काय असणार आहे? 0च असणार आहे. एक्स अक्षाचा स्लोप 0 म्हणल्यावर एक्स अक्षाला पॅरलल लाईन असणाऱ्या लाईनचा स्लोप नेहमी काय असतो? काय असतो स्लोप त्याचा? तो नेहमी सारखा असतो. पॅरलल लाईनचे स्लोप हे कसे असतात? सारखे असतात. मग ते आडव्या असतील किंवा उभ्या असतील किंवा तिरक्या असतील, तिरकस, त्याला आपण काय म्हणतात? सगळ्यांचा स्लोप कसा असतो? सारखा असतो. अधिक त्या माहितीसाठी तुम्हाला सांगतो, जर त्या दोन लाईन एकमेकींना परपेंडिक्युलर असतील तर त्यांच्या स्लोपचं मल्टिप्लिकेशन काय असते? -1 असतं. स्लोपचं मल्टिप्लिकेशन काय असतं? -1 असतं. म्हणजे m1 जर स्लोप मानला एका लाईनचा आणि परपेंडिक्युलर लाईनचा स्लोप जर m2 मानला तर m1 into m2 इज द -1. अशा प्रकारे स्लोप ऑफ लाईनचा आपण फॉर्म्युला पाहिलाय. याचा आपल्याला प्रॅक्टिस सेट 5.3 मधली उदाहरणं पाहिजेत. एक्झाम्पल नंबर 1 पहा या ठिकाणी. एक्झाम्पल नंबर 1, अँगल मेड बाय द लाईन with the positive direction of x axis are given. Find the slope of these lines. Angle made by the line with the positive direction of x axis. x अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन. तर आपल्याला काय विचारलंय? त्याचा स्लोप. जर आपल्याला या ठिकाणी दिले 45 डिग्री जर अँगल केला म्हणजे थीटाची व्हॅल्यू आपल्याला काय दिली? 45 दिलेली आहे. अँगल मेड बाय द लाईन विथ द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ॲक्सिस दॅट इज थीटा इज इक्वल टू 45. Therefore, slope of line denoted by m is equal to tan theta. Theta ची व्हॅल्यू ठेवा 45 is equal to tan 45. We know that व्हॅल्यू ऑफ tan 45 9 स्टँडर्डला झालेली आहे. किती रे बाळांनो सांगा? tan 45 किती असते? 1 असते. इज इक्वल टू 1. समजले?
म्हणून स्लोप ऑफ लाईन m इज इक्वल टू 1. आन्सर काय? स्लोप ऑफ लाईन इज 1. सेकंड बघा, आणखी एक आपण पाहूयातलं 60 डिग्री. व्हॅल्यू ऑफ थीटा इज गिवन हियर 60 डिग्री. Therefore solution, angle made by the line with the positive direction of x-axis, that is theta, is equal to 60 degree. Therefore slope of line indicated by m is equal to tan theta is equal to tan 60 is equal to square root of 3. सारणीमध्ये आहेत बाय टेबल, सारणीमध्ये या किमती असतात. tan 60 ची व्हॅल्यू square root of 3. Therefore slope of line is square root of 3. आणखी एक पाहू आपण 90 डिग्री. Angle made by the line with the positive direction of x-axis, that is theta, is equal to 90. Slope of line m is equal to tan theta is equal to tan 90. पण आम्हाला माहिती आहे tan 90 ची व्हॅल्यू आपल्याला नॉट डिफाइंड असते, अव्याख्येय असते, सांगता येत नाही. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? स्लोप ऑफ लाईन इज नॉट डिफाइंड. त्याचा स्लोप आपल्याला सांगता येत नाही. काय रे tan 90 अँगल 90 करतो म्हणजे कोण असतो? वाय ऍक्सिस असतो ना. काय असतो? एक्स अक्षाशी 90 अंशाचा कोन करणारा कोण असतो? वाय अक्ष. मग आपण सांगितलं होतं आत्ताच थोड्या वेळापूर्वी, स्लोप ऑफ वाय ऍक्सिस इज नॉट डिफाइंड, नॉट डिटरमाइंड. हे आपण सांगितलं होतं. आपण तेच इथे या ठिकाणी आहे. 90 अंशाचा कोन आहे म्हणजे थोडक्यात वाय ऍक्सिस आहे, दुसरा तिसरा कोणीही नाही. नेक्स्ट क्वेश्चन बघा या ठिकाणी. सेकंड क्वेश्चन, फाइंड द स्लोप्स ऑफ द लाइन्स पासिंग थ्रू द गिवन पॉइंट्स. खाली काही पॉइंट्स दिलेत, त्यांचे कोऑर्डिनेट दिलेत, त्याच्या आधारे आपल्याला काय करायचे? स्लोप काढायचे आहे. तर पहिला पॉइंट ए दिलाय 2 3, पॉइंट बी दिलाय 4 7. कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट ए इज 2 3, कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट बी इज 4 7. तेच मी असे लिहितो, ए पॉइंट लेट ए x1 y1 इज इक्वल टू 2 3 अँड बी x2 y2. ए ला काय म्हणलं? x1 y1, बी चे x2 y2 म्हणले. पण x1 y1 काय दिले? 2 3, x2 y2 काय? 4 7. मग आपला आत्ताचाच फॉर्म्युला आहे, स्लोप ऑफ लाईन ए बी इज इक्वल टू काय फॉर्म्युला? डिफरन्स बिटवीन y कोऑर्डिनेट्स अपॉन डिफरन्स बिटवीन x कोऑर्डिनेट्स, म्हणजे y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. ठेवा यामध्ये या व्हॅल्यूज. y2 किती आहे इथं? 7 मायनस 3 अपॉन x2 4 मायनस 2 आहे का? 7 मायनस 3 इज 4 अपॉन 4 minus 2 is 2. 4 upon 2 is 2. Therefore, slope of line AB is equal to 2. काय नाही, स्लोप चा फॉर्म्युला वापरलाय आणि त्या फॉर्म्युल्यामध्ये हे दिलेले कोऑर्डिनेट्स आहेत, ते कोऑर्डिनेट्स काय ठेवले? व्हॅल्यूज ऑफ x1 y1, व्हॅल्यूज ऑफ x2 y2 ठेवल्या आणि आपले हे मिळाले. म्हणून त्या लाईनचा स्लोप काय आहे? 2 आहे. सेकंड एक्झाम्पल बघू. आणखी एक घेतलं दुसऱ्या प्रश्नातलं. दोनच सोडवते मी, बाकी तुम्ही सोडवायचे आहेत. l -2 -3, m -6 -8. मानू आपण l चे x1 y1, m चे x2 y2. मग या ठिकाणी काय करू? लेट l इज x1 y1 इज इक्वल टू -2 -3. कोऑर्डिनेट ऑफ m इज x2 y2 इज इक्वल टू -6 -8. मग आपल्याला स्लोप ऑफ लाईन LM काढायचा आहे. फॉर्म्युला आपला y2 मायनस y1 अपॉन x2 मायनस x1. घाला यामध्ये किमती. y2 काय आहे? y2 -8 मायनस y1 -3. इथं मायनस हे सूत्रातलं चिन्ह आहे, अधिक ह्याला पण मायनस आहे. नीट बघा या ठिकाणी काय केलंय मग मी. -8 मायनस सूत्रातलं -3 ही y1 ची व्हॅल्यू. तसंच डिनॉमिनेटरला -6 मायनस -2 -8 मायनस इंटू मायनस प्लस 3 अपॉन -6 मायनस इंटू मायनस प्लस 2.
-8 + 3 -5 upon -6 + 2 -4 minus upon minus, that is plus 5 upon 4. Therefore slope of line LM is 5 upon 4. काय अडचण काही नाही. हा दुसरा प्रश्न आपण सोडवलेला आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. थर्ड क्वेश्चन बघा काय. डिटरमाइन वेदर द फॉलोइंग पॉइंट्स आर कोलिनियर. खाली काही पॉइंट दिलेत ते कोलिनियर आहेत का ते ठरवायचे आपल्याला. ए पॉइंट दिलाय, कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट ए इज -1 -1, coordinates of point B is 0 1 and coordinates of point C is 1 3. हे कोलिनियर आहेत का ते ठरवायचे आपल्याला. नव्हे त्यात आपण पाहिलं असेल किंवा डिस्टन्स फॉर्म्युलाचा वापर करूनही आपण पाहिलं याचं कोलिनियर आहेत का. डिस्टन्स फॉर्म्युला वापरलाय आपण, बरोबर आहे. त्यामध्ये आपण डिस्टन्स काढून ठरलो होतं कोलिनियर आहेत का नाही. या ठिकाणी आपण स्लोपचा वापर करून ठरवायचे. बघा पॉइंट ए -1 -1, बी 0 1, सी 1 3. काय करायचे, हे तिघांचे काय करायचे, ए बी चा स्लोप काढायचा, बी सी चा स्लोप काढायचा. ए बी चा आणि बी सी चा काढू आपण स्लोप ऑफ लाईन ए बी. मी आता या ठिकाणी फॉर्म्युला y2 - y1 अपॉन x2 - x1 वगैरे काय लिहिलं नाही, कारण तुम्हाला माहित झालंय आता कसं लिहायचं. आता मी लिहिलेलं नाही, ह्याच्याबद्दल मानलं पण नाही. x2 x1 x1 y1 x2 y2 वगैरे काही मानलेलं नाही. तुम्हाला ए बी चा स्लोप काढायचा म्हणून तुम्ही बघायचं वर काय असतो, डिफरन्स बिटवीन y कोऑर्डिनेट म्हणून 1 -1 y निर्देशकातील फरक लिहिला. पुन्हा अपॉन x निर्देशकातील फरक 0 -1 लिहिला. बरोबर काय रे, 1 -1 अपॉन 0 -1 1 + 1 2 अपॉन 1, that is 2. स्लोप ऑफ लाईन ए बी किती आला, 2 आला. आता स्लोप ऑफ लाईन बी सी काढू आपण. स्लोप ऑफ लाईन बी सी काढू त्याचा स्लोप आपण. काय रे स्लोप काढताना फॉर्म्युला बी सी 3 - 1 y निर्देशकातील फरक 3 - 1 लिहिला अपॉन 1 - 0 लिहिला. बरोबर 3 - 1 is 2 upon 1 - 0 is 1 equal to 2. स्लोप ऑफ लाईन ए बी काय आला 2. स्लोप ऑफ लाईन बी सी काय आला 2. स्लोप कसे आहेत, इक्वल स्लोप आहेत. काय आहेत, स्लोप ऑफ लाईन ए बी इज इक्वल टू स्लोप ऑफ लाईन बी सी. अजून काय सांगता येईल, हे ए बी मधलं सेकंड लेटर बी आहे, बी सीतलं फर्स्ट लेटर बी आहे आणि बी इज द कॉमन पॉइंट आहे. कुणाचे, लाईन ए बी आणि लाईन बी सी ला काय, बी हा कॉमन पॉइंट आहे. स्लोप इक्वल असतील आणि बी हा जर कॉमन पॉइंट असेल तर आपण सांगायचं की हे पॉइंट्स ए बी सी आर कोलिनियर. देअरफॉर पॉइंट्स ए बी एंड सी आर कोलिनियर. समजले का. चला पुढे आन्सर लिहा मग शब्दात. देअरफॉर द पॉइंट्स ए -1 -1, बी 0 1 and C 1 3 are co-linear. नेक्स्ट क्वेश्चन आणखी एक बघू आपण. फोर्थ क्वेश्चन बघा. डिटरमाइन वेदर फॉलोइंग पॉइंट्स आर कोलिनियर. तिसऱ्या प्रश्नामधलंच एक सोडवलं, आणखी एक आपण सोडवू. आणखी एक आपण त्यातलं 6th नंबर घेऊ, 6वा. तेच प्रोसिजर आहे, तेच सगळं आहे, फक्त पॉइंटचे कोऑर्डिनेट वेगळे दिले. आणि या ठिकाणी जरा अपूर्णांक आला म्हणून मी घ्यायला लागलोय, दुसरं काहीच घ्यायचं कारण नाही. त्याच स्टेप आहेत, फक्त कोऑर्डिनेट्स चेंज झालेले आहेत, बाकी काहीही नाही. तिथल्या पायऱ्या जशाच्या तशा
त्याच रांगेत त्याच क्रमाने मी या ठिकाणी घेत आहे. कॉपी पेस्ट केलेले आहेत, दुसरं काहीच केलेलं नाही, नवीन टायपिंग सुद्धा केलेलं नाही, फक्त या ठिकाणी कोऑर्डिनेट मात्र चेंज करावे लागले. पहिलं ए चे कोऑर्डिनेट काय दिलेले -4 4, के चे कोऑर्डिनेट काय -2 5 अपॉन 2, एन चे 4 -2. आपण काय करणार स्लोप ऑफ लाईन ए के काढायचा. मग ए बी काढला होता, आता ए के काढतो इज इक्वल डिफरन्स बिटवीन वाय कोऑर्डिनेट 5 अपॉन 2 आहे आणि याचा 4 आहे. 5 अपॉन 2 -4 लिहिलं अपॉन -2 -4 लिहिले इज इक्वल 5 अपॉन 2 -4. याचा एलसीएम काढा 2 आला. ह्याचा छेद 1 आहे. 1 × 5 5, 2 × 4 8, 5 - 8 अपॉन 2 आला अपॉन -2 +4 which is equal to 5 - 8 is -3 upon 2 upon -2 + 4 2 आला. हे भागिले 2 आहे. 2 म्हणजे 2 अपॉन 1. ते मी गुणाकार करताना कसं लिहितोय बघा, -3 अपॉन 2 × हा 2 अपॉन 1 चा जर मल्टिप्लाय केला तर 1 अपॉन 2 होतं. मग काय आलं रे इथं -3 × 1 is -3, 2 × 2 is 4. स्लोप ऑफ लाईन AK इज -3 अपॉन 4. समजले? AK च काढला. आता KN चा स्लोप काढू. स्लोप ऑफ लाईन KN -2 काय रे KN -2 -5 अपॉन 2 y निर्देशकातील फरक. डिफरन्स बिटवीन y कोऑर्डिनेट्स -2 -5 अपॉन 4 -2. हे दोघात बघा एलसीएम 2 आला. 2 × 2 4 -4 -5 अपॉन 2 अपॉन 4 -+ 2 -4 -5 -9 अपॉन 2 अपॉन 4 + 2 is 6. काय येईल मग -9 अपॉन 2. हा डिवायडेड बाय 6 आहे. 6 अपॉन 1 आहे, तो मल्टिप्लाय केला तर 1 अपॉन 6 होतो. मग काय येईल रे भाग द्यायला या ठिकाणी बघा भाग जातोय का, जातोय भाग. कुठे भाग जातोय घालू आपण, बघा काय होतोय 3 2 6 3 × 2 येते आणि 3 × 3 येतं 9 आलं. 3 × 3 9 आलं. मग काय झालं इथं 3 -3 × 1 is -3 अपॉन 2 × 2 is 4 -3 अपॉन 4 आलं. स्लोप ऑफ AK -3 अपॉन 4. स्लोप ऑफ लाईन KN -3 अपॉन 4. काय लिहिणार इथं स्लोप ऑफ लाईन AK इज इक्वल टू स्लोप ऑफ लाईन KN and K is the common point and K is common point. Therefore काय म्हणायचं मग हे उत्तर लिहायचं शब्दात सगळं. पॉइंट्स AK and AN are collinear. हे कोलिनियर पॉइंट्स आहेत. हे काय आहेत कोलिनियर पॉइंट्स आहेत. म्हणजे A -4 4, K -2 5 upon 2 and N 4 -2 are collinear. समजलंय? तर हे प्रॅक्टिस सेट 5.3 मधला पहिला प्रश्न आपण सोडवलाय. दुसऱ्या प्रश्नातले काही उदाहरणे आपण सोडवलेत. तिसऱ्या प्रश्नातले ही 2 उदाहरणे आपण सोडवलेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढचे प्रश्न पाहू. तोपर्यंत या उदाहरणांचा सराव करा. हे व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. व्हिडिओंना लाईक करा, व्हिडिओंना शेअर करा आणि स्टँड अप मॅथ्स बाय सुरेश शिंदे या चॅनलला सबस्क्राईब करा.